नाही हो काय हो चला चला आर्थिक तर सगळी मंडळी आर्थिक चालली आहे. अरे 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 लाईट जामच पडतात. तर मित्रांनो आता चाललो आर्थिक आम्ही. नमस्कार मित्रांनो. तर सगळी मंडळी आमची आर्थिक चालली आहे बघा वाडीतील नंदनच्या घरापासून सुरुवात आहे. तर मित्रांनो हे बघा. अरे वर्षा कधी येईल जेवण जमाना झाला. नंदन नंदन अरे खाऊ तो काही येईलच नाही तो. हा काय रे. तरी बघा सगळी मंडळी आरतीची येतात. अरे अरे फोकस लाईट वर लावले मी. अरे वाजती काय रे वाजव. म्हातारी माणसं ही बघा कशी हो डोंगर चढाने येतं ते बघा. हे वाजपी नाही अरे वाजव सोनन. वेळा फिटिंग केलेली वेळा काढ चाळून घालचे. हे चाळून कशा घालता काहीतरी करशे. मंडळी काय कमी आहे की ही काय आता मंडळी येली आहे एवढी मग तेजू असताना काय घाबरतात. आता बघा आरती नवीन नवीन मनात कशी फ्लॅश बंद केलं हो अधिक गोरा दिसतलच म्हणून. काय काय बाय एवढा कशा क्लास लाव रे पेटू रे मन. काय रे विचार कसलो करतो पेटव येत नाही म्हण आम्ही आहो सुख करता म्हणणार रे. अरे आईस कुठे. अरे असं तू मध्ये मध्ये घडप होतोस. हा अर्ध्यावरून येतोस. हे बघ मुंबईतून काय राज पाटील हे मुंबईचे चाकरमानी गाववाले. पुढच्या वर्षी त्यांना राजा मिळाले रे महाराजा. होय महाराजा आता घाल गाणं घाल आता गाणं घाल. हे दाखव दे का हे फिरव दे का हातात फिरव. वालो प्रसादी का याच्याकडे पिशवी. प्रसादी वालो माणूस बघा काय वया काय बघूया बघा सगळा याच्याकडे उसळीत फरसाण कमी आहे म्हणतो. तिकडे काही फिरतो काय रे. उसळीत फरसाण कमी आजपासून नाही उसळ बाबा. चिबूड घ्यावा
मेन चिबूड वाटणार आहे. हा चिबूड वाटणार आहे गाड. चिबूड पिशी घेतलं ना पिशीच बघ तू. हे यो बाबा यो आधी आपण खाता यो आधी खाता आपण. अजून लांब जा मग. नाही लांबच जाऊ आहे अजून बाबू. अरे ताट घेऊन घराक रवा दे. हो नाना नू हो रे खय होत नाना रे वा. हे बघा हे आमचे नाना. हे आमचे नाना. हा शशी पाटील हा डेकोरेशन मन मार. हे मन सुरुवात कर. अरे आरत नवीन मुंबईची एक मन. नाही ना नको म्हणता ते नंतर सुरुवात कर. हा सुख करता. अरे म्हण सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर सिंधुराची बाबू एवढं पाठी फिरवतो. गँग महत्वाची पाठची गँग चिबूड खाणारी या मायाची गँग का ती. अरे गणपती टीव्ही बघता. बाळू मामाची लागली लागली. काय अरे यार धरणार का अरे धरणार विसरलो. शशी आधीच खाता रे प्रसादी. थोडीशी शेत प्रसादी काय ठेवलं. हा गणपती बघला काय ना गुळू खोबरा फक्त. उद्यापासून काय तर भरपूर ठेवा. चिबूड हे बरं. केळी बिळी एकटोच खातोस हा. कसा गो काय कसा काय बबल्या काय मोबाईल डवळतो. माय जो काहीतरी बोललो बारीक बोलणार वाईट थांब नंतर घेतो. आधी याचा घालू ना. जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली केलेली सेवा मान्य करून घे. सगळ्यांका सुखी ठेव. शहराक सवाशेर दी महाराजा. मंगलमूर्ती काय तो बघलं शहराक सवाशेर दिलं. अरे बाबा मी घरांना भारी घालणार म्हणतोय. त्या दिवशी एका घातलाय तो ठीक आहे. काय हो प्रसादी विसादी काय ठेवलास. अरे जोड्याने आरत धरा. हा मी मग रवतो असो बरोबर जोड्याने. हा हे जोड्याने. हा अरे हाताला हात लाव. अरे वाजव.
तिला शिपाई ठेवचे अजून व पारे घरी ठेवचे नाही बाहेर गेले एक एक दिवस एक एक ठेवायचं एक दिवसात वाढणार एकच काय घे झाला हे नारळाची पिशी काय तर मित्रांनो हे बघा आता सगळेजण आर्थिक वाढीत फिरतो आणि त्याच्यानंतर मग पहिलो दिवस मग सगळा प्रसाद वगैरे नारळ सगळा आमच्या लोट्यावर होता म्हणजे मांडाच्या घराकडे आणि तर मग सगळी प्रसादी करणार आणि आम्ही आरती केलाव तरी ही अजून वाटपा काढतात उद्याची तयारीचा मग करंज्यांची तयारी चालली आहे म्हणजे कधी येत आज दुपारी हां मग येऊ कव्या मग आणि अकडे काम चालू आहे मोठा जोरात ओमो गया झोपलो जागरा खंय गेलो खंयच्या कुलेत काय रे नाही नाही काहीतरी टाकून पळालो फशार झालो झाला अरे हे पाठसून येतात रे तुम्ही अर्धी आरच झाली पिशी आहे बघ हे बसत येऊ तू पाठी माझ्या बरोबर येईल आणि पाठी करवतो मध्ये अरे अरे काय आम्ही सारखं कॅमेरा घेऊन इकडनं तिकडनं काय करायचं काय यो बघा लॅपटॉप घेऊन फिरता यो बघा झाला चल आता दोनच घरी चालले झाला हो हैसून झाला लाईव्ह चालू करतोय मग चालू कर तर मित्रांनो आता आमच्या घराकडे इलाव शेवट आरती आणि ह्यो लाईव्ह करता ह्यो बघा ह्योकडे लाईव्ह करता आणि मी व्हिडिओ करते सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची रुक्मिणी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वंदनाची कंठील देवा रुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना प्रती जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना प्रती जय देव कामर पंचांग बघता बा एकादशी बघता एकादशी हा एकादशी बघता जय गणपती गजानन महाराजा होय महाराजा तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आहे होय महाराजा ती केलेली सेवा मान्य करून घे होय महाराजा आणि शहरात सवाशेर दी महाराजा होय महाराजा मंगलमूर्ती भाविकांचं दर्शन भाविकांचं अलोट दर्शन तर मित्रांनो आरत वगैरे झाली आणि शेवट आज पहिला दिवस असल्याकारणाने नारळ वगैरे फोडून इथेच प्रसादी करतात आणि पैशाही वाटली जातात घरोघरी वाटत नाही मग आता हे सगळेजण जमणार आणि प्रसादी वगैरे खाणार आणि हे बघा प्रसादी फोडूचं नारळ वगैरे फोडूचं काम चालू आहे इकडे प्रसादी करूचं काम चालू आहे हे चढ तो बघ
मच्छ्यामध्येच लाडू पळवले हे मच्छ्यामध्ये लाडू पळवले ते. मच्छ्यामध्ये खाते ती. हे चोरत मधल्या मधले चोरत ते यो यांचो कार्यक्रम भारी आहे हे बघा हे नारळ पाणी गाळून मिळून खातात दोघं ते निवडून झाला शशी निवडून झाला निवडलाय लाडू खाल्ल्यानंतर फील नाही ही बघ बर्फी तो नको पोळ्या वाटण्याचं काम चालू आहे हे बघा नारळ प्रसादी कोण खात नाही म्हणून एक पोळा वाट देतात हे बघा पाटील पाटील सुनील पाटील मत श्याम पाटील तुम्ही वाटताय शशिकांत पाटील शशिकांत पाटील दोन दी बाजूक ठेव दोन ठेव त्यालाच ठेव दोन बाजू ठेवतो हा आता दो म्हातारो तू बोल गरज माका ह्या करू नको नंदू पाटील सांगता हो आता काय म्हणणार आता वाळा नाही ज्याकडे दिल्ली जाते प्रमोद ना हो कोण राहू तो बरंच झालो प्रकाश पवार हो बघ अकड्या तीन करा दोन सगळं पाठव नाव घेतो काय नाही आता मोबाईल सुरेश पवार यांच्याकडे दिले बाब्याकडे दे. हो वाचका होता रे मध्ये हो तो यर्षू नाव छोट्याला दिलंय हो मी मधी मधी बॉम्ब आणता वाढपी भारी ठेवला था काय रे वाढपी चल ना उद्या आरती पाठ करू वा नवीन ओके म्हणजे हा मला कमी होया जरा ह्या घेऊन जावा माझ्या घराकडे मारच्या 1200 मारण्याचे चला तुला येतो आम्ही भजना केव्हा लवकर तर चला कसं वाटलं तर व्हिडिओ नक्की कळवा आणि आता हे थांबाया भजन आहे रात्री तर तो व्हिडिओ वेगळं आहे तुला भजनाचं स्पेशल